Good morning, students. I am Miss Rashmi Hirlekar. I welcome all students of TYBBI in the session International Business. Outcome of this lecture. In this lecture, we will discuss about World Bank and functions of World Bank. International Bank for Reconstruction and Development is commonly known as World Bank was result of Bretton Woods Conference. आपण अगोदरच्या लेक्चर मध्ये सुद्धा बघितलं होतं की ब्रेटन वूड कॉन्फरन्स मध्ये दोन आंतरराष्ट्रीय ट्विन्स जन्माला आले होते. त्यातली एक होती वर्ल्ड बँक आणि दुसरी होती IMF. इंटरनॅशनल बँक फॉर रिकन्स्ट्रक्शन डेव्हलपमेंट, त्यालाच आपण वर्ल्ड बँक असं म्हणतो. The main objective behind setting up this international organization were to aid the task of reconstruction of war-affected economies of Europe and assist in development of underdeveloped nations of the world. म्हणजे मेन ऑब्जेक्टिव्ह वर्ल्ड बँक उभारायच्या मागे काय होतं की युद्धामध्ये ज्या इकॉनॉमी मोडकळीस आल्या होत्या त्या इकॉनॉमींना पुन्हा उभं करणं, त्यांचं रिकन्स्ट्रक्शन करणं आणि त्याचबरोबर असिस्ट द डेव्हलपमेंट ऑफ अंडर डेव्हलप कंट्री, जे देश अंडर डेव्हलप आहेत किंवा ज्यांचं GDP अतिशय कमी आहे अशा देशांना मदत करणं. फॉर द फर्स्ट फ्यू इयर्स वर्ल्ड बँक रिमेन preoccupied with the task of restoring war-torn nations इन युरोप. म्हणजे पहिले काही वर्ष वर्ल्ड बँक काय करत होती की युद्धामुळे ज्या इकॉनॉमी मोडकळीस आलेल्या होत्या त्यांना रिस्टोअर करण्यासाठी मदत करत होती. हॅव्हिंग अचीव सक्सेस इन द अकॉम्प्लिशिंग दिस टास्क by 1950, the World Bank turned its attention to the development of underdeveloped nations. म्हणजे 1950 पर्यंत वॉर टॉर्न नेशन जे होते किंवा युद्धामुळे मोडकळीस आलेले जे देश होते त्यांना उभारण्याचं काम पूर्ण झाल्यानंतर वर्ल्ड बँकेने अंडर डेव्हलप नेशन किंवा डेव्हलपिंग नेशन्स कडे ना फंड पुरवायसाठी आपलं मोर्चा वळवला किंवा त्यांनी नंतर त्यावर फोकस केलं. विद्यार्थी मित्रांनो, मुळात आधी दोन जी महायुद्ध झाली, पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध, ही दोन्ही युद्ध युरोपात लढली गेली आणि त्यामुळे युरोपातल्या इकॉनॉमीवर खूप मोठा परिणाम झालेला होता आणि त्यामुळे तिथल्या देशांना मदत करण्याचं काम म्हणजे कर्ज देण्याचं काम वर्ल्ड बँकेने केलं. अर्थात हे देत असताना वर्ल्ड बँक आपल्या काही अटी घालत होत्या. जे देश अटी पूर्ण करत होते त्यांनाच कर्ज देण्याचं काम वर्ल्ड बँक करत होती. आपण नेक्स्ट स्लाइड मध्ये बघूया की वर्ल्ड बँकेने कशा प्रकारे काम केलं ते. वर्ल्ड बँक. In previous lecture, we have discussed about World Bank, International Bank for Reconstruction and Development is commonly known as World Bank. By its name, we can understand this bank came into existence for reconstruction of devastated economy in the World War First and Second and development of underdeveloped countries. Before 1960, the reconstruction and development loans provided by World Bank were relatively small. The bank staff was aware of the need to instill confidence in the bank. विद्यार्थी मित्रांनो, 1968 पर्यंत वर्ल्ड बँक जे रिकन्स्ट्रक्शन आणि डेव्हलपमेंट साठी लोन प्रोव्हाइड करत होती तर ते कमी किमतीचं होतं किंवा स्मॉल होतं, रिलेटिव्हली स्मॉल होतं. वर्ल्ड बँक स्टाफ अवेअर ऑफ नीड टू इन्स्टिल कॉन्फिडन्स इन द बँक. म्हणजे वर्ल्ड बँकची जो स्टाफ होता त्यांना जाणीव होती की बँकेविषयी विश्वास निर्माण होण्याची गरज होती. फिस्कल conservatism rule and loan application had to meet strict criteria. The first country to receive World Bank loan was France. म्हणजे
एकतर फिस्कल कन्झर्वेटिझम रूल्स लागू पडत होते. लोन ऍप्लिकेशन्स हॅड टू मीट स्ट्रिक्ट क्रायटेरिया, म्हणजे बँकेने काही अटी घातलेल्या होत्या आणि त्या अटी पूर्ण करणं आवश्यक असायचं. वर्ल्ड बँकेचं पहिलं लोन कोणाला दिलं गेलं, तर इट वॉज फ्रान्स. द फर्स्ट कंट्री टू रिसीव्ह द वर्ल्ड बँक लोन वॉज फ्रान्स. द बँक्स प्रेसिडेंट ॲट द टाइम, जॉन मॅक्लो, choose France over two other applicants, Poland and Chile. म्हणजे पोलंड, चिली आणि फ्रान्स या तिघांनी ऍप्लिकेशन केलेलं होतं. त्यावेळेचा बँकेचे जे प्रेसिडेंट होते जॉन मॅक्लो यांनी फ्रान्सचं सिलेक्शन केलं. द लोन वॉज ओव्हर $250 million US. The half amount requested and it came with strict conditions. म्हणजे फ्रान्सने अर्धी रक्कम मागितलेली होती आणि इट केम विथ स्ट्रिक्ट कंडिशन्स, त्यांच्यावर काही अटी घातल्या गेल्या आणि लोन दिलं गेलं. फ्रान्स हॅड टू ॲग्री टू प्रोड्यूस अ बॅलन्स बजेट अँड गिव्ह प्रायोरिटी टू डेप्ट रिपेमेंट टू द वर्ल्ड बँक ओव्हर द अदर गव्हर्नमेंट्स. म्हणजे त्या काळात फ्रान्सने इतर देशांच्या गव्हर्नमेंटकडनं सुद्धा कर्ज घेतलेलं होतं. फ्रान्सला मान्य करावं लागलं की बॅलन्स बजेट आम्ही तयार करू आणि त्याचबरोबर लोनचं रिपेमेंट करत असताना इतर देशांना द्यायच्या अगोदर वर्ल्ड बँकेचं जे कर्ज आहे ते आम्ही आधी देऊ, मग इतरांचे पैसे परत करू. हे फ्रान्सला त्या काळात मान्य करावं लागलं होतं. World Bank staff closely monitored the use of fund to ensure that France government met the conditions. म्हणजे फ्रान्स किंवा फ्रेंच गव्हर्नमेंटवर ज्या अटी लादलेल्या होत्या त्या अटी त्या पाळतात की नाही, पूर्ण करतात की नाही, यासाठी वर्ल्ड बँकचा जो स्टाफ होता इट वॉज क्लोजली मॉनिटरिंग फ्रान्स गव्हर्नमेंट. इन ऍडिशन, बिफोर द लोन वॉज अप्रूव्ड, म्हणजे लोन अप्रूव्ह होण्याच्या अगोदर द युनायटेड स्टेट्स स्टेट डिपार्टमेंट टोल्ड द फ्रेंच गव्हर्नमेंट that its member associated with communist party would first have to be removed. म्हणजे वर्ल्ड बँकेने त्यावेळेला कर्ज म्हणजे कर्ज आपण काय म्हणतो, द्यायचं ठरवायच्या अगोदर किंवा मान्य करायच्या अगोदर की अप्रूव्ह करायच्या अगोदर फ्रेंच गव्हर्नमेंटला सांगितलं की तुमच्या गव्हर्नमेंटमध्ये कम्युनिस्ट पार्टीचे जे मेंबर्स आहेत, द मेंबर्स असोसिएटेड विथ कम्युनिस्ट पार्टी, दोज मेंबर्स शुड बी रिमूव्ड. ते मेंबर्स पहिल्यांदा काढून टाका. म्हणजे कम्युनिस्ट विचारधारेचे लोक तुमच्या गव्हर्नमेंटमध्ये असता नाहीत, ही अट पहिल्यांदा घातली होती. आणि देन द फ्रेंच गव्हर्नमेंट कंप्लाय विथ द dictate and remove the communist coalition गव्हर्नमेंट. म्हणजे कम्युनिस्ट मेंबर जे होते ते गव्हर्नमेंट मधनं काढून टाकले फ्रान्सने. विदिन अवर्स द लोन फ्रान्स वॉज अप्रूव्ड. म्हणजे त्यांनी कम्युनिस्ट मेंबर गव्हर्नमेंट मधनं काढल्याबरोबर काही तासातच फ्रान्सला कर्ज दिलं गेलं, म्हणजे वर्ल्ड बँकेने कर्ज दिलं. When Marshall Plan went into effect in 1947, many European countries began receiving aid from other sources. म्हणजे काय म्हटलंय, मार्शल प्लान वेंट इन टू इफेक्ट इन 1947. मार्शल प्लान 1947 पासून सुरू झाला. मेनी युरोपियन कंट्रीज बिगॅन टू रिसीव्ह एड फ्रॉम अदर सोर्सेस. अनेक युरोपियन देशांना फंड हा इतर स्त्रोतांपासून मिळायला लागला. अंटिल 1968 द लोन वेअर earmarked for construction of income producing infrastructure such as seaport, highway system and power plant. म्हणजे वर्ल्ड बँक 68 पर्यंत
इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे इन्कम प्रोड्युसिंग इन्फ्रास्ट्रक्चरलाच फक्त कर्ज प्रोव्हाइड करत होती. मग ते धरण, सी पोर्ट म्हणजे काय, बंदर बांधणं असेल, हायवे सिस्टम बांधायची असेल, पॉवर प्लांट उभारायचा असेल, अँड वुड जनरेट इनफ इन्कम, ज्याच्यातनं पुरेसे इन्कम निर्माण होईल, टू इनेबल द बॉरोअर कंट्री टू रिपे द लोन. म्हणजे प्रोडक्शन जिथून होईल आणि ज्या प्रोजेक्टमुळे गव्हर्नमेंटला उत्पन्न मिळेल अशाच प्रोजेक्टना वर्ल्ड बँक त्या काळात फंड प्रोव्हाइड करत होती. इंटरनॅशनल बँक फॉर रिकन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपमेंट, popularly known as IBRD or World Bank, was established as a result of deliberation at economic conference held at Bretton Woods in July 1944. Bank began its operation in June 1946. World Bank was established with object of reconstructing economies of war devastated countries to reduce disparities of income and wealth as between developed Western nations and the underdeveloped Agro-Asian countries, and to raise the living standard of these countries. Sorry. World Bank is worldwide efforts to direct international investment into productive channel. विद्यार्थी मित्रांनो, IBRD लाच आपण वर्ल्ड बँक असं म्हणत होतो. 1944 मधल्या ब्रेटन वूड कॉन्फरन्स मध्ये हिची स्थापना झाली. 1946 पासून प्रत्यक्ष वर्ल्ड बँकेची कार्यवाही सुरू झाली. आपल्याला सगळ्यांना माहितीये की युद्धामुळे मोडकळीस आलेल्या इकॉनॉमी पुन्हा उभारण्यासाठी म्हणून ही बँक अस्तित्वात आली. त्याचबरोबर टू रेड्यूस द डिस्पॅरिटीज ऑफ इन्कम अँड वेल्थ, म्हणजे उत्पन्न आणि संपत्ती यांची जी विभागणी जी आहे, ती विभागणी, असमान विभागणी जी आहे ती कमी करण्यासाठी. आता ही कोणामध्ये असमान आहे? बिटवीन द डेव्हलप वेस्टर्न नेशन म्हणजे पश्चिमेकडचे डेव्हलप कंट्रीज आणि अंडर डेव्हलप ॲग्रो एशियन म्हणजे आशियातले काम करणारे शेतीप्रधान देश यांच्यामध्ये संपत्ती आणि उत्पन्नाचं जे अनइक्वल डिस्ट्रीब्युशन होतं ते कमी करण्यासाठी आणि त्याचबरोबर अंडर डेव्हलप किंवा डेव्हलपिंग कंट्रीज मधल्या लोकांचं लिव्हिंग स्टँडर्ड वाढवण्यासाठी, म्हणजे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढवण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी म्हणून ही बँक अस्तित्वात आली. The World Bank is a worldwide efforts to direct international investment. आंतरराष्ट्रीय इन्व्हेस्टमेंट व्हाव्यात, त्यांना एक डायरेक्शन मिळावं इंटू प्रोडक्टिव्ह चॅनल, यासाठी वर्ल्ड बँक प्रयत्न करत होती. Now we will discuss about functions of World Bank. World Bank is intergovernmental institution, corporate in form, whose capital stock is owned by its member government. The principal functions of World Bank as stated in its article are. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण फंक्शन्स ऑफ वर्ल्ड बँक काय आहेत ते बघणार आहोत. तर मुळात वर्ल्ड बँक हे काय आहे? ही एक इंटर गव्हर्नमेंटल इन्स्टिट्यूशन आहे. म्हणजे जगातल्या वेगवेगळ्या देशांच्या ज्या गव्हर्नमेंटचे प्रतिनिधी या बँकेत आहेत किंवा वेगवेगळ्या देशांचे गव्हर्नमेंट एकत्र येऊन तयार झालेली इन्स्टिट्यूशन आहे. ही जी संघटना आहे याचा फॉर्म म्हणजे प्रकार कोणता आहे? कॉर्पोरेट फॉर्म आहे, ज्याचं कॅपिटल स्टॉक इज ओन बाय इट्स मेंबर. त्याचे जे मेंबर आहेत ते मेंबर त्यांच्या कॅपिटलला कॉन्ट्रीब्युट करतात. आणि इथे आपण प्रिन्सिपल फंक्शन्स ऑफ बँक बघणार आहोत, जे बँकेच्या आर्टिकल्स मध्ये दिलेले आहेत. फर्स्ट काय म्हटलंय की टू असिस्ट रिकन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपमेंट ऑफ टेरिटरीज ऑफ इट्स मेंबर कंट्रीज बाय प्रमोटिंग इन्व्हेस्टमेंट ऑफ कॅपिटल फॉर प्रोडक्टिव्ह पर्पजेस. तर फर्स्ट फंक्शन काय म्हटलंय? रिकन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपमेंट ऑफ टेरिटरीज ऑफ इट्स मेंबर कंट्रीज. मेंबर कंट्रीज ज्या आहेत त्यांच्या प्रदेशांमध्ये रिकन्स्ट्रक्शन आणि डेव्हलपमेंट साठी मदत करणं. आणि कसं? बाय प्रमोटिंग इन्व्हेस्टमेंट,
म्हणजे इन्व्हेस्टमेंट साठी प्रमोट करणं. आणि ही इन्व्हेस्टमेंट कुठे? इन्व्हेस्टमेंट ऑफ कॅपिटल फॉर प्रोडक्टिव्ह पर्पज. म्हणजे जे देश आहेत त्या देशांनी त्यांच्या कॅपिटल मध्ये इन्व्हेस्ट करावे. कोणत्या कॅपिटल मध्ये? जे कॅपिटल प्रोडक्टिव्ह पर्पज साठी निर्माण झालेलं असेल त्या ह्याच्यात इन्व्हेस्टमेंट करावी, यासाठी प्रमोशन करण्याचं काम वर्ल्ड बँक करते. सेकंड, टू एनकरेज फॉरेन प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट. म्हणजे परदेशातली प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट आहे त्याला प्रोत्साहन देणं, आयदर बाय गॅरंटिंग इश्यूज. म्हणजे वर्ल्ड बँक एखाद्या ठिकाणी प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट ची आवश्यक, म्हणजे सपोज भारतात एखादा प्रोजेक्ट आहे, प्रायव्हेट प्रोजेक्ट आहे आणि फंडची आवश्यकता आहे, मग अशा वेळेला वर्ल्ड बँक गॅरंटी देते की अरे ठीक आहे तुम्ही इथे इन्व्हेस्ट करा, आम्ही गॅरंटी देतो त्यांची. ऑर थ्रू डायरेक्ट पार्टिसिपेशन किंवा डायरेक्ट प्रोजेक्टला फंडिंग करते. इन लोन्स कर्ज देते. अँड अदर इन्व्हेस्टमेंट मेड बाय प्रायव्हेट इन्व्हेस्टर्स. म्हणजे तसंच इतर जे प्रायव्हेट इन्व्हेस्टर्स आहेत जे त्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करू इच्छितात त्यांनाही लोन देण्याचं काम वर्ल्ड बँक करते. थर्ड, टू गिव्ह लोन्स फॉर प्रोडक्टिव्ह पर्पज आउट ऑफ इट्स ओन रिसोर्सेस ऑर आउट ऑफ द फंड्स बॉरोड बाय इट. वर्ल्ड बँक जे कर्ज देते ती कर्ज फक्त स्वतःच्या कॅपिटल मधनं देते असं नाही, तर वर्ल्ड बँक सुद्धा इतर देशांकडनं कर्ज घेते, बॉरोड फंड घेते आणि तो फंड पुन्हा प्रोडक्टिव्ह पर्पज साठी कर्ज म्हणून ज्यांना आवश्यकता असेल त्यांना देते. वेअर द प्रायव्हेट कॅपिटल इज नॉट सफिशियंट अवेलेबल ऑर ऑन रिझनेबल टर्म्स. म्हणजे ज्या ठिकाणी प्रायव्हेट कॅपिटल पुरेसं उपलब्ध नाही अशा ठिकाणी वर्ल्ड बँक कर्जाऊ पैसे घेऊन फंडिंग करते. अँड अर्थात त्यासाठी रिझनेबल टर्म्स लागू पडतात. आणि टू प्रमोट द लॉंग टर्म ग्रोथ ऑफ इंटरनॅशनल ट्रेड अँड मेंटेनन्स ऑफ बॅलन्स ऑफ पेमेंट इक्विलिब्रियम बाय एनकरेजिंग इंटरनॅशनल इन्व्हेस्टमेंट फॉर डेव्हलपमेंट ऑफ प्रोडक्टिव्ह रिसोर्सेस ऑफ इट्स मेंबर. आणि त्याचबरोबर काय करते की लॉंग टर्म ग्रोथ ऑफ इंटरनॅशनल ट्रेड, आंतरराष्ट्रीय व्यापाराची जी ग्रोथ आहे ती लॉंग टर्म व्हावी यासाठी प्रमोशन करते. अँड मेंटेनन्स ऑफ बॅलन्स ऑफ पेमेंट इक्विलिब्रियम, बॅलन्स ऑफ पेमेंट इक्विलिब्रियम मेंटेन करण्यासाठी बाय एनकरेजिंग इंटरनॅशनल इन्व्हेस्टमेंट, आंतरराष्ट्रीय इन्व्हेस्टमेंटला प्रोत्साहन देणं फॉर डेव्हलपमेंट ऑफ प्रोडक्टिव्ह रिसोर्सेस ऑफ इट्स मेंबर. म्हणजे वर्ल्ड बँकेचे जे मेंबर कंट्रीज आहेत त्या देशांचे प्रोडक्टिव्ह रिसोर्स डेव्हलप व्हावेत यासाठी आंतरराष्ट्रीय इन्व्हेस्टमेंटला प्रोत्साहन देण्याचं काम वर्ल्ड बँक करते. World Bank's loans are mainly directed to help member countries to build foundation of sound economic growth. म्हणजे साऊंड इकॉनॉमिक ग्रोथ व्हावी त्यांच्या मेंबर कंट्रीजची यासाठी वर्ल्ड बँक लोन देते. लोन्स आर लोन्स मेड or guaranteed by bank are mostly for project of reconstruction and development. आता वर्ल्ड बँक लोन देते किंवा गॅरंटी देते कोणत्या प्रोजेक्टला? जे रिकन्स्ट्रक्शन आणि डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट आहेत त्यांना. बिफोर लोन इज सँक्शन द बँक इन्शुअर्स दॅट. कर्ज देण्यापूर्वी बँक खात्री करून घेते. कसली कसली खात्री करून घेते? फर्स्ट, द प्रोजेक्ट फॉर विच लोन हॅज बीन अप्लाइड फॉर has stood scrutiny by competent authority regarding merits of project. म्हणजे एखाद्या प्रोजेक्टला फंडिंग करण्याच्या अगोदर त्या प्रोजेक्टची स्क्रुटिनी करून घेते. कोणाकडनं? कॉम्पिटंट अथॉरिटी, म्हणजे तज्ञ लोकांकडनं तो प्रोजेक्ट रिगार्डिंग मेरिट्स ऑफ प्रोजेक्ट, प्रोजेक्टचं वैशिष्ट्य काय आहे, त्याचे काय फायदे आहेत याचं परीक्षण करून घेते आणि मगच लोन देते. सेकंड, बॉरोवर हॅज रिझनेबल कॅपॅसिटी फॉर रिपेमेंट. नुसतं तेवढंच नाही, तुमचे मेरिट एखाद्या प्रोजेक्टचे खूप चांगले आहेत पण रिझनेबल कॅपॅसिटी ऑफ रिपेमेंट नसेल तर वर्ल्ड बँक देणार नाही कर्ज. बॉरोवर हॅज अ रिझनेबल कॅपॅसिटी फॉर रिपेमेंट, ते चेक करते कॅपॅसिटी आहे का. थर्ड, द लोन इज टू बी यूज फॉर प्रोडक्टिव्ह पर्पजेस. हे जे कर्ज आहे ते प्रोडक्टिव्ह पर्पज साठी वापरलं जाणार आहे ना,
ते चेक करते. अँड फोर्थ वन, एक्सेप्ट इन स्पेशल सर्कमस्टान्सेस, म्हणजे काही खास परिस्थितीमध्ये लोन इज रिक्वायर्ड टू बी फॉरेन एक्सचेंज रिक्वायरमेंट ऑफ स्पेशल प्रोजेक्ट फॉर रिकन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपमेंट. म्हणजे काही खास सर्कमस्टान्सेस मध्ये लोन हे फॉरेन एक्सचेंज रिक्वायरमेंट मध्ये लागतं स्पेशल प्रोजेक्ट साठी. तर फक्त म्हणजे स्पेशल सर्कमस्टान्सेस मध्ये जर हवं असेल तर तसं फॉरेन एक्सचेंज मध्ये फॉरेन बँक वर्ल्ड बँक कर्ज देते. The bank makes arrangement to ensure that loan is used only for purpose for which it is guaranteed. म्हणजे बँक खात्री करून घेते की ज्या कारणासाठी लोन दिलंय त्यासाठी ते वापरलं जातंय की नाही, किंवा गॅरंटी दिली त्यासाठी वापरलं जातंय की नाही, तर त्याची खात्री करून घेण्याची अरेंजमेंट वर्ल्ड बँक करते. बँक आस्क फॉर पिरियडिक रिपोर्ट ऑन प्रोजेक्ट फ्रॉम बॉरोवर अँड ऑल्सो कॅरीज आउट ऑन द स्पॉट इन्स्पेक्शन. म्हणजे काही ठराविक कालावधीनंतर प्रोजेक्ट रिपोर्ट, म्हणजे ज्या प्रोजेक्टला बँकेने फंडिंग केलंय त्यांच्याकडनं रिपोर्ट मागत असते. आणि त्याचबरोबर ऑन द स्पॉट इन्स्पेक्शन सुद्धा केलं जातं बाय इट्स रिप्रेझेंटेटिव्ह. म्हणजे बँकेचे जे रिप्रेझेंटेटिव्ह येतात ते ऑन द स्पॉट इन्स्पेक्शन करतात. अबाउट 30% ऑफ बँक्स लोन हॅव बीन फॉर डेव्हलपमेंट ऑफ पॉवर. म्हणजे आतापर्यंत बँकेने जे दिलेली कर्ज आहेत त्यातली 30% ही डेव्हलपमेंट ऑफ पॉवर साठी दिली गेली आहेत. अनदर 30% फॉर डेव्हलपमेंट ऑफ ऍग्रिकल्चर, फॉरेस्ट्री अँड फिशिंग इंडस्ट्री. क्षमस्व. म्हणजे उरले पुढचे इतर 30% हे शेती, फॉरेस्ट्री, फिशिंग म्हणजे मत्स्यपालन, मासेमारी इंडस्ट्री, किंवा जंगल विषयक इंडस्ट्री जी आहे, टेक्निकल असिस्टन्स, पॉप्युलेशन प्लॅनिंग, एज्युकेशन, टुरिझम, अर्बनायझेशन, वॉटर सप्लाय अँड सेवरेजेस यासाठी वर्ल्ड बँक कर्ज देते. Today, we have discussed about World Bank and its function. We will stop here. Thank you and happy learning to you.